सध्या मराठी सिनेसृष्टीत अनेक प्रयोग केले जात आहेत. भयपट, थ्रिलर, सस्पेन्स या जॉनरचे अनेक सिनेमे मराठीत येत आहेत. मराठीतील असाच एक भयपट आता प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. काळ असं या सिनेमाचं नाव असून या सिनेमाचा ट्रेलर सोशल मीडियावर रिलीज करण्यात आला. चार मित्रांचा ग्रुप एका निर्जीन घरात एका गुढाचा शोध घेण्यासाठी जातो. मग पुढे काय होतं याची कथा या सिनेमात दाखवण्यात आली आहे. या सिनेमाचा ट्रेलर बघून हा सिनेमा एखाद्या हॉलिवूड पटावरून प्रेरित असावा असं वाटतंय. चार मित्र कोकणातील एका निर्जीन बंगल्यात पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीजचा शोध घेण्यासाठी आणि त्या शूट करण्यासाठी जातात. मात्र त्या घरात गेल्यावर त्यांच्यासोबत खूप विचित्र घटना घडतात असं या ट्रेलर मध्ये दिसतंय. एकदा तुम्ही आत गेलात की बाहेरचे रस्ते बंद असं कॅप्शन या ट्रेलरला दिलंय. सतीश गेजगे, संकेत विश्वासराव, श्रेयस बेहरे, राजकुमार जरांगे, वैभवी चव्हाण आणि गायत्री चिघलीकर या नवोदित कलाकारांच्या या सिनेमात मुख्य भूमिका आहेत. डी संदीप यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. या सिनेमाची निर्मिती फ्रेम्स प्रोडक्शनच्या हेमंत रुपारेल आणि रणजित ठाकूर तसेच नितीन वैद्य प्रोडक्शनचे नितीन वैद्य, कांतीलाल प्रोडक्शनचे डी संदीप आणि प्रवीण खरात व अनुज अडवाणी यांची आहे. येत्या 24 जानेवारीला काळ हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. पाहूया काळ या सिनेमाचा ट्रेलर. सर, माणूस मरतो तेव्हा त्याचा आत्मा शरीर सोडून बाहेर जातो. यू मे नो आइन्स्टाईन, एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड. आम्ही अशाच भूतांचा शोध घेतो आणि त्यांच्याकडूनच जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की त्यांची नेमकी इच्छा काय. कोकणात अशा जागी मी एक बंगला विकत घेतला की ज्या ठिकाणी आम्ही दोघंच जण. अजून खाली एवढे कॅमेऱ्याची काय गरज होती? क्लायंटला वाटलं पाहिजे ना आपण प्रोफेशनल होतो. मला असं वाटतंय त्या पाठीमागच्या बिल्डिंग मधून सतत घराकडे कोणीतरी बघतंय. कॅमेरा ग्लिच रे, कधी कधी होत असं. पता नहीं यार कौन मैसेज कर रहा है कल से अमित के नाम से. वो जिसकी एक्सीडेंट में डेथ हो गई थी. हाँ ना, तुम्हारे पीछे कोई है. मला तरी असं वाटतं आपण इथून पळून जाण्यापेक्षा इथं थांबून त्याचं काय म्हणणं ते ऐकून घेऊयात. या काय बोलतोयस तू? मी तिला माझ्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड करणार आणि तिला इथून पळवून पण लावणार. तू खूप मोठी रिस्क घेतोयस याच्यात. कामात रिस्क तर घ्यावीच लागते. आणि काय या सिनेमाचा ट्रेलर तुम्ही पाहिलात का आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील अपडेट बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.